तुम्हाला काय काय आवडलं होमस्टेमध्ये? सांग गलुसी. तर आपले हे गेस्ट मुंबईवरून आले होते राईट तुम्ही सर्व. तर तुम्हाला इकडे कसं वाटलं? तुमची 3 डेजचा स्टे होता आणि 4th डे आता तुमचं चेकआउट आहे. नमस्ते सर्वांना. तर आज डे 4 म्हणजे त्यांचा चेकआउट डे आहे आज. आणि आता वाजले आहेत सकाळचे 7:45. तर त्यांच्यासाठी बघा आम्ही चहा इकडे बनवलेली. दूध सेपरेट आहे ना? दूध सेपरेट आहे आणि त्यासोबत ही ब्लॅक टी. साखरेचा डब्बा पाहिजे असेल ना काजल? साखरवरती नाही आहे, साखरेचा डब्बा दे. आणि त्यासोबत इकडे बघा काय आहे, टोस्ट बघा, ब्रेडला मस्का लावलेला आहे. ठीक आहे. तर हे आता सकाळचा नाश्ता त्यांचा आता हे वरती जातो. तर इथे बघा त्यांच्या 4 आमरसच्या बॉटलच्या ऑर्डर आहे. काजल ही वाली नाही, त्याला पेपर रॅप नाही ना? तर पेपर रॅप सकट देऊया म्हणजे कसं एक दुसऱ्याला ते लागणार सुद्धा नाही. बघा असे पेपर रॅप केलेले आहेत बघा. बॉटल नंबर 1, बॉटल नंबर 2 आणि बघा आमरसची बॉटल आहे. इकडे बघा, इकडे दिसत असते तुम्हाला बॉटल नंबर 3 आणि बॉटल नंबर 4. बॉटल नंबर 2, बॉटल नंबर 3 आणि बॉटल नंबर 4. ते बघा हे 4 बाटल्या चालल्या तर वरती. तर आमचे आम्हाला एकदम मस्त मजा आली. आता तुम्हाला सोडूया आणि मग गाडी कारमध्येच बोलूया. बसा, व्यवस्थित बसाल ना? हो बसणार. बसा बसा. आता आपल्या सर्व गेस्टला मी रेल्वे स्टेशनपर्यंत ड्रॉप करतो. बसा आरामात. तुमचा ओंकार मस्त आहे, मजेदार आहे मग ओंकार. थँक्यू. आरामात बसा. बसला? ओंकार बहुत तू थोडा रेस्ट पण घ्या. एकदम थकू नको जास्त थकतो तू. व्हिडिओ चालू केला ओंकारने. आता जाता जाता आपण तुम्हाला प्रश्न विचारू. हां विचार ना, पटापट जबाब देईन मी तुला. ए ओंकार तुम्हाला प्रश्न विचार ना, दोघांना पण तुम्हाला लोकांना पण. तुम्ही पण सांगा, जबाब द्या, उत्तर द्या. तर सर्वात पहिला क्वेश्चन आपण कसं, एक मी यूट्यूबवर व्हिडिओ बघितला होता की कारमध्ये सेलिब्रिटीजला बसवतात आणि इंटरव्ह्यू घेतात. आता तुम्ही सेलिब्रिटी आहात आमच्यासाठी. ठीक आहे. तर तुम्हाला आज कसं वाटलं होमस्टेमध्ये येऊन आपल्या? मज्जा, एकदम बरं वाटलं. एकदम मज्जा आली. तुझी आई? तुम्ही टोटल 3 दिवस स्टे घेतलात ना? हो. आज 4था दिवस तुम्ही चाललायत ना? हो. तुम्हाला काय काय आवडलं होमस्टेमध्ये? सांग गलुसी, कुकू सांग. मी असं बोलू की फर्स्ट ऑफ ऑल तुझा स्वभाव सगळ्यात चांगलं, वेलकम जे केलं ते सगळ्यात जास्त आवडलं. आणि असं म्हणजे जे पण आम्ही सांगितलं ते तसं तू केलं. जे तुम्हाला जे काही नाही होतं ते सांगितलं, ते कधी म्हणजे तुम्ही कुठलंच नाही की आम्ही कंप्लेंट करतो की काय, पण तू केलं. त्याबद्दल आय वुड से थँक्स, ग्रेटफुल. मेन थिंग यांची आई बेस्ट आहे, एकदम बेस्ट. आणि ओंकारची आई चांगली, एकदम मस्त आहे, मला आवडलं. तर आपले 6 गेस्टपैकी 3 गेस्ट आले होते ना राहायला. तर तुम्ही कुठून आला होतात? मुंबईवरनं ना? ओके. आणि आता तुमची गाडी कितीची आहे? 9:25.
तर आपले हे गेस्ट मुंबईवरून आले होते राईट तुम्ही सर्व. तर तुम्हाला इकडे कसं वाटलं? तुमची 3 डेजचा स्टे होता आणि 4th डे आता तुमचं चेकआउट आहे. तर तुम्हाला आता कसं वाटलं इकडे? अतिउत्तम आणि छान, हृदयाला हळहळ करणारी आणि मनाला आनंद देणारी अशी गोष्ट मी इथे भेटली. माणसं एकदम प्रेमळ होती आणि मनमोहक होती आणि मनाला आनंद देणारी. मला कुठली कमतरता दिली नाही खाण्यापिण्यापासून, आणि जेवण तर एकदमच स्वादिष्ट, त्याबद्दल काही विचारण्याचा प्रश्नच नाही. आणि ओमकार ह्याला तर एकदम हर क्षणाला कुठल्या गोष्टीचं कमतरता करायला देत नव्हता. फटाफट यायचं, काय पाहिजे काय नाही, छोट्या छोट्या गोष्टीचा तो बरोबर आमची काळजी घ्यायचा. त्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्ही नक्कीच या स्थळ बघा. इथलं स्थळ कसं मस्त आणि इथं बंगला हा खूप छान आहे, मनाला हृदयाला हळहळणारा आणि स्पर्श करणारा. आणि एकदा तुमच्या बायका पोरांना एकदा भेट द्या आणि मित्रमंडळी इथं बोलवा आणि एकदा अनुभव घेऊन बघा. धन्यवाद. ओके, थँक्यू. चला आपण जाऊया त्या स्टेशनला. हां, तुम्हाला काय बोलायचं बोला. बोल. मला तर इथे एक अगदी घरासारखा अनुभव आला आणि कोणती गरज लागली तर तुरंत तत्पर हजर असायची. ती गोष्ट मला खरंच आवडली. एक तर त्यांचा स्वभाव, घराच्या प्रत्येक लोकांचा स्वभाव खूपच प्रेमळ आहे आणि जराही तुम्हाला वाटणार नाही की तुम्ही घरापासून दूर आलात. घरच्या लोकांचं आपुलकीचं वातावरण आहे. जेवण खूपच छान आहे, लोक खूप छान आहे, जागा खूप छान आहे आणि मनापासून मला असं वाटतं एकदा तरी या इथे नक्की भेट द्यावी. ओके, थँक्यू. बोला. धन्यवाद. चला, दोन शब्द बोलते की आईबद्दल, त्याच्याबद्दल बोल. हा मराठीचा व्यक्ती बोल. नाही चला सर, समजलं आम्हाला. समजलं. चला बस. मी पुढे बसतो का पाठी बसतो? एक जण पुढे बसा म्हणजे व्यवस्थित आहे. चला बाय, काजल आलो. हे बंद करा जरा. थँक्यू फॉर कमिंग. तर इथे बघा आपल्या 6 गेस्टला म्हणजे 6 जण होती त्यांना मी आता इकडे रेल्वे स्टेशन, माझ्या राईट साईडला रेल्वे स्टेशन आहे आणि मी इकडे गाडी पार्क केली आहे व्यवस्थित. आता त्यांना जरा गाडीची माहिती देतो, म्हणजे कुठे गाडी लागणार आहे. आता कसे आपल्या घरी पाहुणे आले ते कसे फर्स्ट टाईम रत्नागिरीला आलेत ना, तर त्यांना कसं माहीत नाही आहे कुठे गाडी लागणार आणि काय. त्यांना गाडी दाखवतो कुठे लागणार आणि त्यांच्या व्यवस्थित स्पॉटवरती पण त्यांना उभं करून येतो. गाडी 9:30ची आहे आणि आता वाजले आहेत 8:45, म्हणजे अजून 45 मिनिट्स आहे. गाडी बघा व्यवस्थित पार्क केली आहे आणि रेल्वे स्टेशन आपल्या समोर आहे. तर इथे बघा आपल्या गेस्टला प्रॉपरली म्हणजे त्यांच्या प्लॅटफॉर्म नंबर 2ला लागते नेत्रावती एक्सप्रेस, त्यांना तिकडे सोडून आलेलो आहे व्यवस्थित. आता आपली गाडी पण बघा, आता आपण घरी जाऊया. जसं आपण कसं खाऊन पण एकदम व्यवस्थित असतो तसं गाडीला पण व्यवस्थित ठेवलं पाहिजे ना. तर इकडे बघा पेट्रोल पंपला आलो आहे. तुम्हाला आपल्या बबूचा आवाज आलाच असेल. एकदम व्यवस्थित पोचलो आपण घरी. हे पिशवी आतमध्ये जा ना बबू. तुला वाटलं मी गेलो काय? तर आता बघा किती वाजलेत, मॉर्निंगचे 9:15 वाजले. दिसतं ते 9:15. आणि काजल काय करते? हां, आता बघा आपलं जर चेकआउट झालं आहे ना तर आपल्याला कसं तर वरती सर्व क्लीन करायला लागतं ना व्यवस्थित. तसं क्लिनिंग आता सर्व बेडशीट काढलेत काय? काढलं ना. टाकी पण आहेत वरती बघा. हां, मम्मीचा आवाज ऐकला. आता मम्मी आता उठली, आता फ्रेश होईल. चेकआउट झालेलं आहे. आता तुम्हाला मी टाईम दाखवला ना 9:15 वाजले होते, आता बघा 9:30 वाजले. आता चेक इन पण होणार आहे पण ते जरा लेट येणार आहे, म्हणजे 1:30 वाजता. हां, दुपारी 1:30 वाजता येणार आहेत आपले गेस्ट. आणि तोपर्यंत आता तुम्हाला चेकआउट झाल्यानंतर वरची परिस्थिती काय आहे ते तुम्हाला दाखवतो. काजल येतेच ना वरती? आली काय? ओके. आणि आम्ही पण एकदम रेडी का झालो काजल? आता आम्ही चाललोय मार्केटमध्ये परत सामान आणायचं. एक जे एक्स्ट्रा गॅस लागणार आहे आपल्याला, बरोबर, शेगडी, ते आम्ही तुम्हाला दाखवू काय घेतोय. आता व्यवस्थित नारळ मसाले सर्व व्यवस्थित आहे ना. तिकडे बघा प्रॉपर क्लिनिंग प्रोसेस चालू आहे. हां, तुम्हाला दिसतं हे बघा 1 2 3 4 5 6 टॉवेल आहेत, बरोबर बघितलं काजल? आणि हे सर्व आता झाडू मारून झालेलं आहे. टेबल बिबल पुसतील व्यवस्थित. आणि त्यासोबत समोर हे सर्व दिसतंय
क्लीन होत आहे. इकडे बघा हे न्यू बेडशीट टाकलेले आहेत ना. हां न्यू बेडशीट न्यू हां सोप आणि हे सर्व आणि इकडे साईडला लावलेत. म्हणजे आज आता फक्त गोल्डन रूम बुक आहे. ठीक आहे, सिल्वर रूम बुक नाही. हां तर सिल्वर रूमचं पण तुम्ही बघा एकदम व्यवस्थित सर्व काढून ठेवलेलं आहे. आणि इथे सुद्धा बघा काढून हे सर्व साईडला असं व्यवस्थित ठेवलेलं आहे. ओके, आणि आपले जे व्यवस्थित साईडला ठेवलेलं आहे. ओके, म्हणजे प्रॉपर आहे सर्व आहे ना. तर आज फक्त आजच गेले आणि आजच चेक इन आहे. पण ते गोल्डन रूम आतला पाठचा रूम असा हां अवेलेबल. म्हणजे कसं अवेलेबल पण असतो पाठचा रूम असा. असं नाही की फ्रंट दोन्ही रूम एकत्र जातात. कधी कधी फ्रंट जातो, कधी कधी बॅक, आणि कधी कधी दोन्ही बुक होतात. चला तर मॉर्निंगचं वातावरण बघा आणि आम्ही आता जातो.